दीपखेड नावाचे खेड होते, आजही आहे. खरे तर गाव तसे समृद्ध नव्हते, पण सगळे काही ठीक चाललेले होते. उन्हाळ्याचे दिवस होते, गरमी खूप वाढलेली होती. सगळे काही सुरळीत चालू असताना काळाचा हा घात झाला होता. श्याम हा गावच्या सरपंचाचा एकुलता एक लाडका मुलगा होता. आज वातावरण एवढे तापलेले होते की असे वाटत होते अंगावरचे कपडे काढून फेकून द्यावे. श्यामचे मित्र सदा, रामू, शिरपा हे सगळे श्यामला बोलवायला आले, कारण त्या सर्वांना गावच्या नायिकाच्या विहिरीत पोहायला जायचे होते. श्यामची आई त्यांना शिव्या देऊ लागली. का रे पोरं हो, तुमच्या मायबापाला काही कामं आहेत का नाही? लय उतू उतू करता. कशाला जायचं र पवाले? त्यापरी घरीच 4 बाटल्या गार पाणी बोकांडीवर घ्यावे. श्याम त्याच्या आईला म्हणाला, माय येतो ना मी लवकर घराला. आजच्या दिस जाऊ दे, मले लय उकडायला लागलं. आई रागाने म्हणाली, अरे श्याम्या माजू नगस, माय डावा लवतो न रे, आज बी घरी नाही तुझा. श्याम आईला म्हणवतो, माय मी याच्यात वापिस येतो. माय मुलाच्या प्रेमापोटी हो म्हणते. तसे घाबरायचे काही कारण नव्हतेच. श्याम कट्टर पोहणारा होता. तरी श्याम 18 वर्षांचा तरी असेल, आणि त्याचे मित्र पण जेमतेम त्याच वयाचे. श्यामच्या चेहऱ्यावर आज वेगळाच आनंद होता. आज मस्त आणि मनसोक्त पोहण्याचा आस्वाद घ्यायचा आणि मग घरी जाऊन पोटभर जेवायचे. नायिकाची विहीर तशी जुनीच होती, दगड व मोठ्या फाडींनी बांधलेली. वर येण्यासाठी पायऱ्या तशा नव्हत्या, पण दगडाला भेगा होत्या, त्यामुळे सहज वर चढता येत होते. आज विहीर तशी शांत वाटत होती. वेगळे असे काहीच नव्हते. सर्व मुलांनी कपडे काढले आणि पहिली उडी श्यामने मारली. कडक अशा उन्हात सर्व मुले पोहण्याचा सुखद अनुभव घेत होते. पाण्याचा गारवा अंगाला हवा हवासा वाटत होता. अर्धा तास चांगला गेला. मग श्यामच्या डोक्यात वेगळीच कल्पना आली. तो पोहायला तसा कट्टर होता, त्यामुळे त्याने सगळ्या मुलांना म्हटले की आपण अशी शर्यत लावू की कोण हातपाय न हलवता पाण्यात तरंगते. जे जास्त वेळ पाण्यात तरंगेल तो जिंकला. त्यासाठी अट अशी होती की एका वेळेला एकच जण पाण्यात तरंगेल, बाकीचे सर्वजण वर राहील, कारण पाणी स्थिर राहते म्हणे. ठरले. पहिले शिरपा पाण्यात गेला. 2 मिनिट त्याने हातपाय न हलवता पाण्यात घातले, पण त्यावर त्याला काही जमले नाही. मग रामू पाण्यात गेला. तो शिरपापेक्षा जास्त म्हणजे 5 मिनिटे पाण्यात तरंगला आणि त्यानेही दम सोडला. बाकी सगळे वर जाऊन पाहत हसू लागले. मग श्यामने सर्वात शेवटी उडी टाकली. खरे तर श्यामच जिंकणार होता, कारण तो कट्टर पोहणारा होता. श्याम मस्त पाठीवर होऊन तरंगत होता आणि वर असलेल्या सगळ्यांकडे बघत होता. 10 मिनिट झाले. शिरपा म्हणाला, श्याम तू जिंकला बावा, ये की वरी. पाण्यात श्याम मनसोक्त तरंगत होता. सर्वजण वरून बघत होते. श्यामला खरे तर दाखवून द्यायचे होते की आपण सर्वात जास्त पाण्यावर तरंगू शकतो. 15 मिनिटे झाली, 20 मिनिटे झाली. श्यामला पाण्यात काहीतरी जाणवले, पण त्याला काहीच फरक पडला नाही. तो वर मित्रांकडे बघत होता. श्यामला धक्काच बसला. हे सर्वजण का पळाले असावे, त्याला काहीच समजले नाही. श्यामने वर येण्याचा प्रयत्न केला, पण काहीच हालचाल त्याला करता येत नव्हती. 1 तासानंतर सर्व गाव त्या नायकाच्या विहिरीभोवती जमले. श्याम त्यांना पाहून चकित झाला होता. 2-4 जण मिळून पाण्यात उतरले आणि श्यामला त्यांनी बाहेर काढले. श्याम त्यांना विचारत होता की काय झाले. बाजूला श्याम बघत होता. तेव्हा त्याला धक्काच बसला.
मायसोबत त्याचे मित्रसुद्धा मोठ्याने रडत होते. खरंच नेमके काय घडले होते तेच श्यामला कळत नव्हते. तो सर्वांशी बोलत होता, पण कुणीच त्याला प्रतिसाद देत नव्हते. श्यामला दवाखान्यात नेण्यात आले. तो म्हणाला, अरे मला काहीही झाले नाही, मी नाही येत दवाखान्यात. तो सरळ गावाच्या बाहेर उतरला आणि घरी गेला आणि आराम करण्यासाठी पलंगावर झोपला. बऱ्याच वेळाने तो उठला आणि गावात खूप गर्दी जमली होती. तो त्या गर्दीच्या मागे स्मशानभूमीत गेला. मायबाप, मित्र आणि सगळे गाव टाहो फोडून रडत होते. श्याम आपल्या घरच्यांना पाहून रडायला लागला. श्यामला वाटले कुणीतरी आपल्या ओळखीचे वारलेले आहे. चला बघू कोण आहे ते. श्याम सर्वांना बाजूला करून त्या मेलेल्या प्रेताकडे पाहू लागला. श्यामला धक्काच बसला. ते प्रेत खुद्द श्यामचे होते. श्याम हे सर्व बघत होता. ते खरे होते का हे मानायला त्याचे मन तयार होत नव्हते. तो सर्वांना सांगत होता की मी जिवंत आहे, तुमच्या समोर उभा आहे. पण त्याचे कुणी ऐकत नव्हते. श्यामला राग आला. बापाने हातात त्याच्या चितेला अग्नी देण्यासाठी आपल्या हातात लाकूड घेतले. श्याम बापाला रोखण्यासाठी ते लाकूड पकडण्याचा प्रयत्न करू लागला, पण काहीही उपयोग झाला नव्हता. श्यामला पार करून त्याच्या बापाने त्याच्या चितेला अग्नी दिला. श्याम जणू काही हवा बनला होता की काय असे त्याला वाटले. त्याचा विश्वासच बसत नव्हता. हे सगळे खरे आहे असे त्याचे मन हे मानायला तयारच नव्हते. तो सरळ घरी गेला. त्याने आईला आवाज दिला. कोणताही प्रतिसाद मिळत नव्हता. त्याच्या खोलीत मोठे कपाट होते. त्याला मोठा आरसा होता. त्याचे लक्ष आरशात गेले. त्याला पुन्हा एकदा धक्का बसला, कारण आरशात त्याला काहीच दिसले नाही. त्याला आता कळून चुकले की आपण जिवंत नाही. श्यामला माहीत नाही नेमके काय झाले होते. तो आपोआप नायिकाच्या विहिरीकडे खेचला जात होता. त्याला काहीच समजले नाही. तिथे विहिरीवर गेल्यावर त्याच्या एक गोष्ट लक्षात आली, ती म्हणजे त्याच्यासोबत काय घडले होते. ते जेव्हा विहिरीवर पोहायला गेले होते तेव्हा नायिकाच्या नोकरांनी विहिरीवर ऑटो करंट लावला होता. म्हणजे जर वीज आली तर पाणी शेताला लावण्यासाठी त्यांना नेहमी बटन दाबण्याची गरज नव्हती. वीज आली की आपोआप मोटर चालू होत होती. श्याम दुर्दैवाने पाण्यात त्याच वेळी होता ज्यावेळेस वीज आली होती. श्यामला काहीही झाले नसते जर मोटरची वायर उघडी नसती, पण वायर उघडी होती आणि श्याम जेव्हा तरंगत होता तेव्हा त्याचा पाय वायरला लागला होता आणि त्याला पाण्यात जी काही हालचाल जाणवली होती तो म्हणजे एक विजेचा धक्का होता, ज्या धक्क्यामुळे श्यामचा अंत झाला होता. श्याम आपल्या जीवाला मुकला होता. त्याला त्या मरणाची जाणसुद्धा झाली नाही. आजही श्याम त्याच विहिरीच्या काठावर बसून आपल्या मित्रांची वाट बघतोय. कित्येक वर्ष झाली पण श्यामचे मित्र काही पोहायला आले नाही. आजही कुणाच्या तरी कानावर त्या विहिरीत उड्या मारण्याचे आवाज येतात. यात किती सत्यता आहे हे माहीत नाही, पण आजही श्याम तिथेच आहे. नायिकाच्या विहिरीला आज झपाटलेली विहीर म्हणतात आणि बिचाऱ्या श्यामच्या आत्म्याला विनाकारण बदनाम करतात.